रे अगदी आवडला ना. नमस्ते सर्वांना. नमस्ते. नमस्ते. हां, तर आज कसं आषाढी एकादशी आहे आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच आज बकरी ईद आहे, तर बकरीदचे पण हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. ह्या दिवसाच्या रिलेटेड आम्ही लास्ट इयर म्हणजे 11 महिन्या अगोदर ना एक विठ्ठल रुक्मिणीचा व्हिडिओ केला होता. तर मला पण ते आता त्या व्हिडिओ नंतर आम्ही तो परत व्हिडिओ बघितलाच नाही. आम्हाला पण 1 वर्ष झाले आणि त्यासोबत काव्य आणि काकीने तर तो व्हिडिओ बघितलाच नाही. फक्त काकीला कसं समजलं होतं काकी? मला आता पवार वहिनी बोललेल्या. काय बोललेल्या? की तुमचा पप्पू ना विठ्ठल झाला होता आणि काजल रुक्मिणी झाली होती. हा, तर बघा ते त्यांनी असं ऐकलं होतं आणि आज बेस्ट डे आहे तो व्हिडिओ बघण्याचा. तर आम्ही पण बघतोय आणि तुम्ही आमच्या सोबत बघा, तर आमच्याही रिॲक्शन तुम्हाला बघायला मिळेल. कारण आम्हाला पण 1 वर्ष झाला. त्यामध्ये आम्ही चौघं भाई काकांनी कॅमेरा पकडला होता. बरोबर. चला व्हिडिओ चालू करूया. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. कॉस्ट्युम आणले होते ना ते पण बघून खुश झाले होते. त्यांनी पण व्हिडिओ पाहिले, ते सबस्क्राईबर होते आपले. रखमाई बघा. किती सजलेलो. सर्व ऑर्नामेंट्स त्यांनी दिले होते, सर्व आम्ही घातले. हे सर्व आम्ही तयार होतोय. ह्याच्यानंतर ना सर्व स्टोरी दाखवली आहे, एक रोल प्ले करून दाखवलाय. नाटक कसं करतात तसं. आणि बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला ते सर्व दिसत असेल. सिल्वर प्ले बटन विक्रोडीच्या घरात केलेलं. चला आपण आपल्या भक्ताच्या घरी जाऊया. चला, मला त्यांना भेटायचंय. चला. अरे वा, आई काकी आहे. काय झालं बालिके? बालिके तुला भेटायला आलो आहोत. उठ बालिके. ती मग दिल तुला कोपऱ्यात दिल बघा. भेटायला आलो. लगेच उठली बालिका. हो, 1 मिनिट प्लीज. प्लीज 1 मिनिट प्लीज. पटकन. अरे हा आम्हाला उभं केला कुठेतरी. बीट होती. बीट आहे पण बीट व्हिडिओ मध्ये दिसली नाही वाटते ती खाली. ती मध्ये होती. चला आता ते दिल बसले समोर. दिल बोलत असेल का टाइपच करतात. जेव्हा मी तुमची कधीपासून वाट बघत होते, जेव्हा तुम्ही मला हॉस्पिटलमध्ये स्वप्नात येऊन सांगितलं ना देव कॅमेरा पकडून आहे, तू घरी चल, एकादशी आहे, तुम्ही मला भेटायला येणार, म्हणून मी पहिलीच हॉस्पिटल मधून आले आणि आता वाट बघत होते. तुमची वाट बघत बघत मी झोपले. बरं वाटलं, मला छान वाटलं. तुमच्या प्रार्थनामुळेच आम्ही तुम्हाला दर्शन द्यायला आलो आहोत आणि तुम्हा सर्वांना पण आम्ही दर्शन द्यायला आलो. द्या आशीर्वाद द्या. भाईवर पूजा करून. बापरे, ते सर्व अँगल घ्यायला कितीतरी वेळ लागेल मला. हे सर्व अँगल घेणं. 2 कॅमेरे वापरायला लागले, 2-3 कॅमेरे वापरायला लागलेले. बघा स्टँडिंग कॅमेरा ठेवलेला आणि 2 इकडे, 3रा इकडे. तुला तू किती हसत होता तेव्हा. आता बघा प्रार्थना ऐकून आम्ही खुश झाले आहोत. बोल, तुला काय वरदान हवे? मी नेहमी आजारी असते, माझा आजार पण दूर झाला पाहिजे. दिले तुला वरदान. तू कायम खुश राहशील आणि तुला कसलीही तब्येताची काळजी करायची गरज नाही आता यापासून. एवढा हसायला येत होता ना मला. दिला तुला. कसे झाले गायब? गायब. एक कसं गायब झाले?
हा मला पण कळलं एक जनरल क्वेश्चन विचारतो मी तुम्हाला म्हणजे मम्मीला विचारतो की ह्या तू काय दाखवलं एवढंच होता ना काय दाखवलं म्हणजे आहे ना मी कशी दवाखान्यात होती ना तर हे पोद्दारमध्ये मला होती ना? माझी तिथे काय होतं 15 दिवसाचा कोर्स होता मम्मीचा हा. पंचकर्माचा ते माझं 10 दिवसात पूर्ण झालं होतं आणि 5 दिवस मला वाढवून राहायचं होतं तर मला आहे ना म्हणजे तिथे राहायची इच्छा नाही झाली कारण उद्या एकादशी ना असं माझ्या मनात आलं होतं आणि मी बोलणार पप्पूला मला न्यायला ये मी सकाळी डॉक्टरांना बोलली मी आज जाणार नाही मी अजून 5 दिवस इथे राहणार आहे पण अचानक दुपारी मी पप्पूला फोन केला पण असं नाही बोलू शकत होते की पप्पू तू मला न्यायला ये मला इथे राहायचं नाही असं पण देवाची कृपा की पप्पू आणि काजल झटक्यात तिकडे गेले आणि मग माझी परिस्थिती बघून म्हणजे मला तिथे राहायला वाटत नाही मला जेवण जात नव्हतं म्हणून आहे ना पप्पूनी काजलने मला झटपट घरी आणलं आणि उद्या आता एकादशी आहे असं म्हणजे ते देवानेच बुद्धी दिली ना पप्पूला आणि मी आज एकादशीच्या दिवशी घरी आहे हो असं ओके म्हणजे ह्याच्यासाठी तुम्ही असं दाखवलं म्हणून हे मी आज दाखवलं असं ना मला तर खूप छान वाटलं माझं वारी करायला जातात ना मी हॉस्पिटलमध्येच माझी वारी झाली म्हणून मला देव भगवान मला भेटायला आले असं मला असं आता वाटतंय आणि तुम्हा सर्वांना पण भेटायला आले आता परत मी एकदा रिपीट करतो इकडे की कोणाचे सेंटिमेंट्स आम्हाला हर्ट नाही करायचे होते आम्ही सर्वांची रिस्पेक्ट करतो है ना या कॉस्ट्युम घालून पण आम्हाला सर्वांना चांगलाच मेसेज द्यायचा होता जे आम्ही ट्राय केलं की द्यायचा आणि सर्वांनीच आनंदी राहा सुखी राहा हसत राहा खेळत राहा है ना आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि तुम्ही पण देवाची प्रार्थना करत राहा एक ना एक दिवस तुम्हाला नक्की दर्शन घडेल मग आम्हीच कुठेतरी कॉस्ट्युम घालून येऊ देव बरोबर येतो येणार आणि तुम्हाला पण म्हणजे बोलणार ना छान वाटेल अचानक डॉक्टर बोलले तुम्ही तर सकाळी राहायचं बोलत होतात ते आता अचानक संध्याकाळी निघायचं बोलताय असं झालं अचानक तर तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्कीच सांगा है ना आणि असे रोल प्ले तुम्हाला म्हणजे असं कॉस्ट्युम्स आणि असं सर्व तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा कमेंट मध्ये आम्ही नक्की करू टॉपिक मस्त वाटते ते एक आरती तरी बोल विठ्ठल विठ्ठलची विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल चंद्रभागेच्या तिरी चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी विठ्ठल विठ्ठल हा व्हिडिओ आज 2 लाखावर आहे विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी बस भाई आता पण छान वाटलं तुम्हाला पण कसं वाटलं आम्हाला कमेंट मध्ये नक्कीच सांगा है ना बाय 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 दिल पण आली एवढी आहे एवढी आहे एकदम आता रेडी कसं होत होतं ते रेडी व्हायला किती टाइम गेलेला का टीका कसा लावला गेला होता ते तुम्ही बघू शकता 2 तास रेडी व्हायला गेले होते त्याला आणि इकडे आम्ही बघा फोटो इकडे बघितलेला आहे कसा टीका आहे तो हा व्हिडिओ सेपरेटली बघायची गरज नाही आमच्या सोबतच बघितलं तरी होतं कारण तुमच्याकडे लावतात असं टीका बिका हो शाळेत लावतात ना त्यांची दिंडे निघते असं नाही लावत असं लावतात यू लावतात यू आणि मध्ये गोल 2 असं काय ते हळद लावली होती ना कलर साठी मग सगळ्यांचं वेगळं केलं होतं दिल काय भिजली होती की दिल झोपते भाग घ्यायचं ना स्पर्धा शाळेत असायच्यात ना तो नाही भाग घ्यायचा ताई घ्यायची लहानपणी नाही तर नाही मोठेपणी तरी करू शकतो तू का नाही घ्यायचं मध्ये जे टिक्का लावणार आहे आपण तिथे बाळाला काजळ लावायची कार्यक्रम चालू आहे बाळाला इकडे बाळाच्या नाकावरती पूर्ण हळद घसरते आहे पातळ झालेली जरा देववाली फिलिंग यायला लागली काय बोलते विठ्ठल इकडे सजले आहेत विठ्ठलला सजायला 1 तास लागलाय अजून एक वाट बघत विठ्ठल सजेल ना आमची रखमाई बघ सगळी साडी चंदन
कुठं लावणार? चंदनाचा टिळा लागतो ना. आता चंदनाचा टिळा इकडे लावणार आहे. इकडे त्याची हळद लावाय, हळद हे पातळ झाली. चला पाणी येते ना. कुठे लावू? इकडे ना. इकडे ना. सर्व गुगलवर इमेज बघून बघून केलेलं. होय. कुठे लावायचं काय? रुक्मिणीबाई, आमची सत्याई, रुक्मिणीबाई. माझी गालबेल बघ केवढे भारी होते. आणि आता मी बारीक झाले. दिलूबाई काय करते? त्यावेळी वजन काजलचा 56 होता, आता 60 झालंय. पण तरी बारीक. लग्न झालं तेव्हा 53 होती. माझे फक्त हाडांचं वाटतं वाढ होते, अंगाचा नाही. हाडीचा वाटतो. विठ्ठल सांगत आहेत की सर्वांनी टायमिंग वर पाणी पिया. आम्हाला रेडी व्हायला 1.5 तास झालेला आहे. 1 तास आम्ही रेडी व्हायला घेतलेला आहे. सर्वांनी आमच्या मेन माणसांनी जरा बसून पाणी पियावे. आशीर्वाद तर आहे तुमच्या सोबत, सर्वांसोबत, पण पाणीच्या रूपाने तुम्ही आशीर्वाद घ्या. सर्वांनी बसून आरामात पाणी पिया. ओ रुक्मिणीबाई, पाणी पिया की. म्हणजे कसं कोणीच विसरू नका पाणी पिया. दिलूबाईला दिलं की नाही पाणी? तोंड पण दाखवत नाही. ती आता झोपली. ते आम्ही चालू केला ना कार्यक्रम, परत ती उठलेली. ती डायरेक्ट शो बघायला उठते. केवढी कडेवर झोपली बघ. नंतर अशी आळत घेता पटकन मग तिला आम्ही असा करतो. घातला मुकुट घातला. पडली तर नाही पडत, तिला पटकन असं करतो. ऑलमोस्ट रेडी. आता फक्त काय राहिलं ना, गंध आता मुंबईला जाऊ तेव्हा दिल पण बघायला मिळेल तुम्हाला. तेवढीच आहे दिल, अजून पण तेवढीच आहे. आता नाही वाढणार ती. नाही आता तेवढी. इकडे तुम्ही विचाराल काय चालू आहे, तर आता इकडे आता कसं आत्ताच कॉस्ट्युम घातलाय ना, तर कसं नंतर ते घाम येणार किंवा असं दमायला होणार. तर सुरुवातीलाच आम्ही फोटो ही वरची शिडी काय वर जायच्या रूमला, म्हणजे फ्रेश लुक आहे ना. वरच्या रूमला जायला. ताईचं रिएक्शन बघायचं मला. हा ताईला व्हिडिओ कॉल केलेला आपण. ताईला, काजलच्या मम्मीला, सर्वांना व्हिडिओ केला. आता ज्या सबस्क्रायबरचा नंबर आहे ना त्यांना पण व्हिडिओ कॉल करू. मग आलाच की 4 तास तिकडेच गेले. ताईला आणि बाबूला दाखवलं होतं. आणि हा ताईला आणि बाबूला आम्ही दाखवत नाही. त्याचा रिझन आहे बाबू जरा मोठी झाली की मग दाखवू. बरोबर ना काजल? लहान आहे ना आता. जेव्हापर्यंत हेड ऑफिस मधून परमिशन येत नाही तोपर्यंत आम्ही दाखवू नाही शकत. सर्वांना व्हिडिओ कॉल होत आहे ना ताईला आणि बाबूला. बाबू लवकर मोठी हो. ते पण शॉक झाले होते आपल्याला. छान होते मेमरीज बघा. युट्यूब व्हिडिओज आमच्यासाठी पण मेमरीज आहेत. हे 10 वर्षांत बघू तेव्हा काजल. बापरे तुमच्या बाळाला दाखवा. नंतर आपल्या लग्नाचं पण सगळं आहे. लग्नाच्या आधीच पण आहे सगळं. शॉपिंगला वगैरे गेलेलो. मम्मीला गेलेलो ना आता. मम्मी हसत होती बघून. कसं काय झालं बोलेल. तिला काय वेगळंच वाटलं असं एकदम बघायला ना. तसाच तू बोलते. आता बघ नंतर करतो. हा का नंतर करते मी. नंतर करते सर. फोटोशूट करून घेतो नंतर कसं जमायला होतं ना पूर्ण. त्याचे फोटोज पण आहेत आपल्याकडे काढलेले. मस्त होते ते फोटोज.
एक मेमरी तुम्हाला पण बघायला मिळाली. आम्ही बघा झोपलेल्या दुरून काव्या हे बघ काय बघ केवढा मोठा दिला केवढा जोड आहे होता बघ केवढा मोठा दिला बघ बघितले का काव्या उचलशील काय ते तुझ्या अंगावर आली तर तू बसशील बिहाइंड द सीन आता खूप खूप हसायला तुझं तू सिरियसली करतच नव्हता तुला हसायला येत होतं काही पहिल्यांदा केलंय ना ते खूप हसायला येत होतं आणि मी सिरियस मूडवर गेलेली आलात तुम्ही देवा आला तुम्ही म्हणून मी तुझ्या घरी आली आम्ही तुम्हाला न्यायला चला वैकुंठाला आम्ही तुम्हाला न्यायला आलो बाथरूममध्ये घरी फिरायला देतो रेडी आता बरं जातं मी बोलू तुम्हाला चला आपण आपल्या भक्ताच्या घरी मग आता तर तिकडे भक्ती बघ घालून ठेवलंय तुला काय फटाकडे कुठले बघ काय रेडी स्टार्ट उठ बालिके काय झाले बालिके मला सोड घे आलात तुम्ही देवा असं बोलते आम्ही दिसतोय का बघा मम्मीचा तोंड दिसला पाहिजे बस रेडी हा बोला उठ बालिके तर इथे बघा आता जरा फॅन लावला कारण खूप गरम होत आहे ना बघा कशी पाणी काय रे हा मोका नाही ही आमची मांजर आहे हट्टा केली आम्ही आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त ज्ञान आहे कारण आम्ही देव आहोत जोड किती आहे शेपूट एवढीशी आणि दिसते कमेंट मध्ये सांगा की आम्ही कशी दिसलो आज आम्ही काय पण असं करत असतो किंवा काय ना ती येऊन मध्ये बसते तुम्हाला थोडं एंटरटेन करायला आणि कोणाचेही सेंटिमेंट्स हर्ट नाही करायचे आहेत आणि कोणालाही अपमान नाही करायचा आहे हे आम्ही आमच्यासाठी करतो म्हणजे आम्हाला असं करावंसं वाटलं तुम्हाला दाखवायचं वाटलं कारण मम्मीची इच्छा होती की आम्ही कसं काहीतरी गेटअप करावं का माहितीये का कारण की लहानपणी ना हे कोणत्याच फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन मध्ये भाग नाही घ्यायचे म्हणून ताई घ्यायची पण हे नाही घ्यायचे म्हणून आईला इच्छा होती ती आधी तर नाही करू शकली तर आता तरी करेल असं आणि आई बघा करते इकडे घाई इकडे काय पेटवतो तू धूप विठ्ठलाला धूप आवडतो ना आणि आमच्याकडून काही दोघांकडून चुकी झाली असेल तर माफ करा
आणि आमच्या रूपाने आम्ही तुम्हाला सर्व आशीर्वाद देतो की तुम्ही सर्व सुखी राहा आणि हेल्दी राहा आणि आनंदी राहा आणि खुश राहा. सर्व तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे. पाणी पित राहा. तू कायम खुशी राहशील आणि तुला कसलीही तब्येताची जास्त तुझी होतो. तुझी तब्येत नेहमी चांगली आहे. तुला कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. अरे देव पण इंग्लिश मध्ये बोलणार सर्व आजारापासून लांब ठेव. झाला ना झाला झाली ना. काय बाय बारीक आहे वस्ता नाही म्हणा. काय म्हणायचं होता ए वस्ता बारीक आहे. मग आपण टीव्ही मध्ये असंच काहीतरी ऐकलंय ना बालिक वगैरे. तेच आम्ही तुम्हाला घ्यायला. अरे कुठे गेलो? का म्हणता वैकुंठा वाढत घाबरेल काय म्हणू नको. अच्छा काजल असं कॉस्ट्युम घालून कोणाच्या ते गावी गेलो आणि कोण वयस्कर माणूस असेल आम्ही तुम्हाला घ्यायला चांगलं दांडगाच मारायला आपल्याला घेऊन. म्हणाल किती मी भाग्यवान की मला दर्शन झालं. असं एकदा प्रँक करायला पाहिजे ना परत. ते बोलतील उद्या आहे उद्या आज काम आहे तुम्हाला. प्रँक व्हिडिओज पण बनवायला पाहिजे. तुम्हाला आवडेल का आम्ही दोघांनी जर प्रँक व्हिडिओज बनवले तर कमेंट मध्ये नक्की सांगा. मग मी जर तुम्ही म्हणजे जास्त मेजॉरिटी येस असेल ना प्रँक व्हिडिओ साठी तर आम्ही प्रँक व्हिडिओ नक्की बनवू ना. ट्राय करू शकतो. गेस्ट बरोच करू आलेले आणि येणारच नाही परत कधी. चालेल चला. तुम्हाला कसा व्हिडिओ तुम्हाला आवडला का व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. मला तर आवडला. मी खूप हसले अगदी आवडला ना. चला आता काम धंद्याला लागा. आता मला कामं पडली आहेत. गेस्ट आहेत गेस्ट येतात आहे. चेक इन आहे आज 2 वाजता गेस्ट येतील. गोल्ड मध्ये पण आहे सिल्वर मध्ये पण येतात आणि हे जे आज येतात हे लास्ट गेस्ट आहेत या सीझनचे. त्यानंतर मग 13 जूनचे लास्ट 1-2 महिन्यांनी बघू. मग तेव्हापर्यंत बाय बाय. 1-2 महिन्यानंतर बघू. म्हणजे आम्ही दोघं येत राहू जरा असं तुम्हाला. आम्ही येऊ तुम्हाला घ्यायला येऊ सर्वांना. नको बाय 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 बाय.